दुपारी आमच्याकडे चटणी आहे. साजूक तुपातला नाजूक रवा. खेळता खेळता कृष्णाने धरीला पालव, खेळता खेळता कृष्णाने धरीला पालव. तुम्ही काय बनवताय? आंबट तिखट गोड आणि कांद्याची भाजी. कशी झाली पेज बघू. काळाचा पाळणा झाला का नाही, दोघाला जोरे दो. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. साजूक तुपातला नाजूक रवा. ते 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी परत तापत ठेवायचं. हे चांगलं तापवून घ्यायचं. हे तूप आहे घरचा. घरी बनवलंय? हा, घरचं तूप आहे. तुम्ही 2 प्रकारचे तूप बनवता ना? हो, एक गायचं आणि एक म्हैशीचं. आपल्या केळी घेतलीस, मनुका, केळी, मनुका, काजू आणि हे चारोळी आणि वेलची पावडर. त्याला चांगला कड आलेला आहे मस्त पैकी. वर उकळाले पाणी आलं जरा. हे असं उतरून घेतलंय. असं काय केलं दूध काढायला? हा, आता हा टोप. हे तूप चांगलं कळलंय ना, नरम ह्याच्यात आता केळी टाकायची पाहिजे. केळी विरघळवून घ्यायची. केळी अशीच ठेवायची नाही. ती चांगली अशी मस्त पैकी करून घ्यायची. हे तुपामध्ये जेवढी चांगली आपण फ्राय करून घेऊ, डीप फ्राय करून घ्यायची, तेवढी ते विरघळतं लवकर. आणि मग ती शिऱ्यामध्ये तुम्हाला केळी लागणार नाही. हा 1 वाटी रवा आहे, तो असा मी त्यात टाकला. केळी लागायची. भाजून होतोय, अजून भाजायचं आहे त्याला. ब्राऊन कलर येईल. अजून आपल्याला साहित्य टाकायचंय. तुम्ही काय बनवताय? आंबट तिखट गोड आणि कांद्याची भाजी. कांदीचं कडू असतात, कडू नाही बोलली तू, म्हणजे ह्याची कडू होत नाही. कडू सोडून सर्व होतं. आंबट तिखट गोड. इकडे काय बनवलंय? ही बघ पेज. छोट्या मुलांची नाही, आपली सर्वांची. चिमट बोलतं त्याला. मडक्यात शिजवलेलं आहे बघ. इकडे वाटण होतंय ना? ते पण चुलीवर. आणि ते चिमाट करायचं आणि आता प्लेट मधून खायचं हे चमच्याने. हे खोबरा भाजून घेतलं. खोबरा भाजला इथे, मसाला बनवायचा आहे. हे तू कांदा भाजतोय का? हे कांदा मसाल्यासाठी वाटप बनवायचं आहे ना. तुझ्या बाजूला दूध आहे ना? हे दूध असं आटवायला लागतो. ही मलाई बघ, ही वर मध्ये येते. थोडी जाड आहे. हे बघ. हा, रव्याचा आता आपला कलर चांगला असा मस्त लालसर झालेला आहे. त्यात आता हे गरम दूध आणि पाणी जे मगाशी गरम केलं होतं तसंच गरम करून बसायचं. बसलेलं आहे. चांगला जरा करून घ्यायचं आहे. हे ड्रायफ्रूट जे आहेत सगळे, मनुका, काजू, चारोळी, वेलची पावडर, ड्रायफ्रूट सगळं टाकलेलं आहे. हे जरा सुकत आलं की नंतर मग वरनं साखर टाकायचं. त्यात तुमच्या गोडी जसं तुम्हाला साखर जेवढं गोड आवडतं तेवढी साखर टाकायची. जशी वाटी तशी साखर घ्यायची आहे ना? हा, जेवढी येतं 1 वाटी रवा, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर. पण तरी पण जर साखर कोणाला कमी लागत असेल कमी घ्यायची. आता हा 5 मिनिटं चांगला असा मंद आचेवर वाफ लागून द्यायची त्याला. खाली किसून घ्यायची. कशी झाली पेस्ट सांग. इकडे तू कांदा भाजते. इथे कांदा भाजते मसाल्यासाठी. तिथे दूध गरम झालंय बघ. आणि अजून आता ते आहे ना, सारखं सतत चुलीवरच राहतो दूध. म्हणजे त्यामध्ये राहतो. ते वरती मळ येते ना, ती मलाई काढतात. म्हणजे एकदा मलाई काढली की परत येत राहते ना मलाई? ही काढायचीच नाही मलाई. अच्छा, ही जाड होत राहते. साठच राहते वर मलाई, ती जमतच राहते जाड होते मग भाकरी. आणि जाड होत राहते. कशी झाली पेज बघू. तर एक रवा झालेला आहे आता. या सर्वांनी खायला आता. सगळ्यांनी खायला या. लय भारी झालाय. आपली मुलं कधी काही खात नाही ना, तर त्यांना असं आहे ना, खिमाट बनवून द्यायचा. खिमाट म्हणजे अशी पेज. त्याला पेज बोलतात. त्याच्यात काहीच टाकलेलं नाही. पाणी ठेवलेलं, पाण्यामध्ये तांदूळ टाकलेलं आणि असं शिजून आहे ना, असं चांगलं घट्ट झालंय. त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं चवीपुरतं. ते मडक्यामध्ये आता पेज बनवली ना, ते खिमाट बनवता ना, ते आता संपला बघ सगळं. एकदम मऊ मऊ एकदम शिजतो. मी पण खाऊन बघितलं, तोंडात एकदम विरघळतं ते.
एकदम शिजतो मऊ मऊ आणि शिजवायचं असं चांगला. आणि अख्खे तांदूळ आहे. आता चुलीवर बनवला म्हणून अख्खे तांदूळ टाकले. आणि आपल्याला समजा घरात बनवत असेल ना तर जरा मिक्सरला लावायचे, नाही गणिता? मिक्सरला लावायचे आणि ते पेस्ट बनवायचे, अशी खिमाट बनवायचं. जास्त पाणी नाही टाकायचं. आता जसं आम्ही बनवताय ना असंच घट्ट बनवायचं. आणि छोट्या मुलांना ना, वर्षाच्या 2 वर्षाच्या मुलांना असं पाजायचं. फक्त त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलंय, बाकी काही नाही. 1 वर्षाच्या खाली असेल तर मुलगा 1 वर्षाच्या खाली असलं तरी असं पाणी भरवतात की नाही? हा, सूप सारखं भरवतात. आणि हे पण तोंडात पिघलतोय. खूप जास्त असं शिजवायचं चांगलं. रेसिपी फॉर किड्स झाली ही. हा, आणि छोट्या मुलांसाठीच नाही. आता आजारी माणूस आहे, काय खात नाही, त्याला जेवण जात नाही, त्याला पण अशी द्यायची पेज बनवून अशी चमच्यानी खाणार. एकदा खाल्ली तर आहे ना दुपारपर्यंत जेवण नको असं. म्हणजे त्यांनी पोट पण भरतं आणि चांगली पण. आणि शिरा कसा झाला आपला? कारल्याची भाजी काय घालायचं खूप जास्त त्याच्यामध्ये. वा. कांदा, मिरची आणि लसूण, कोकम टाकायचं. कारलं तर कडूच असतो ना. आंबट तिखट गोड म्हटलं तर आणि सावडीने खाईल. मीठ टाकायचं. नंतर वरती झाकण ठेवायचं. किती मिनिटं टाकून ठेवायचं? ठेवायचं 5 मिनिटं तरी. नंतर मग ते झाकण उघडं करून मग शिजवून घ्यायचं. आता इकडे वाटप बनतोय. हा, एवढा वाटप आता पाट्यावर वाटायचा आहे. पाट्यावर. हा, आणि इकडे बाबू आला. आणि हे बघा किती मोठी वेली यांची. नियंवर काय नाही. एवढ्या गावात एकच कुत्रा आहे बघा. तुमच्याकडे आलं की ह्याला खायला द्यायचं भाकरी, चपाती, बिस्किट. बघ खातोय ना. बॉडी कमी आहे बघ त्याची. भाकरी पण द्यायची बाबा. भाकरी पण द्यायची त्याला. दुपारी भाकरी खायला ये बोल. दुपारी भाकरी खायला येईल भाऊ त्याला. दुपारी भाकरी खायला ये. दुपारी आमच्याकडे चटणी आहे. ते बघ किती चांगलं आहे बघ. डॉग चांगले असतात नियंत. नीता येऊ दे. नीता म्हणशील ना मला नाही बाई पावडर बिवडर काय लावून आले कोण नाही पावडर लावायचं. आणू पावडर. मला म्हातारे इथे बस, यांच्या बाजूला इथे बस. बस इथे. 3 सासू आणि 2 सुना. मन गाणं. पेसानी दाटीला ग दर्या भरीला पेसानी दाटीला ग बंधू निघाले बहिणीच्या गावाला ग बंधू निघाले बहिणीच्या गावाला ग जाऊन उतरले बहिणीच्या दारात ग जाऊन उतरेले बहिणीच्या दारात ग अंग बयने तांब्या भरून पाणी ग अंग बयने तांब्या भरून पाणी ग नाही रे बंधवा विरी रात्री आटाल्या रे नाही रे बंधवा विरी रात्री आटाल्या रे आणि रे नाही रे बंधवा वाणी नाही दुकानी रे बोलग बयानी काय काय पाहिजे तुला ग बोलग बयानी काय काय पाहिजे तुला ग गेरे बंधवा बोलीची वेणी रे गेरे बंधवा लालोंगी लाल साडी रे एवढं मागाया लाज नाही वाटली तुला ग एवढं मागाया लाज नाही वाट तुला ग सुतार दादा तू सुतारनी बाई
बाळाचा पाळणा झाला का नाही जो बाला जो रे जो बाळाचा पाळणा झाला का नाही जो बाला जो रे जो आता देतो घडी देतो उशीर झाला घरी बाळानी धिंगाणा केला जो बाळा जो रे जो घरी बाळानी धिंगाणा केला जो बाळा जो रे जो आपुटुपू दिव्याच्या ज्योती बाळाची आई गेली सोनार घरी सोनार दादा तू सोनारने बाई बाळाच्या मनकट्या झाल्या की नाही तू बाळा जो रे जो बाळाच्या मनकट्या झाल्या की नाही जो बाळा जो रे जो आता देतो घडी देतो उशीर झाला घरी बाळाने धिंगाणा केला जो बाळा जो रे जो आपुटुपू दिव्याच्या ज्योती बाळाची आई गेली कोसट्या घरी कोसटी दादा तू कोसटणी बाई बाळाचं अंग टोपरं झालं का नाही जो बाळा जो रे जो बाळाचं अंग टोपरं झालं का नाही जो बाळा जो रे जो सुलच्या ना केशव साळवी आजी तुमचं त्यांचं नाव सांगा. सुभद्रा राम साळवी आजी तुम्ही सांगा तुमचं नाव पाणी दे प्यायला. नाव सांगा नाव सांगेल हा सांगा सांगितलं हेच हा, हेच सांगा तुमचं नाव सांगा तू सांग सुभद्रा ढोला डाळ बनवली चिक्की आजी तुम्ही काय बनवलं आता डाळ डाळ बनवली डाळ आणि भात आणि भाजी भाजी बनवली हा? आजीने फक्त डाळ भात बनवलाय आणि भाजी कट भाजी नाही बनवली आहे भाजी जेव्हा कर येतोस हा? जेव्हा येतं हे पोरं येतील ना तेव्हा जेवायला भेटू जेवतो तुम्ही जेव्हा मी आलो संध्याकाळी जेवायला तुमच्याकडे तो येतोय तुमच्याकडे तुमच्या जेवायला. हाताचा पाहिजे मला. कोण हा माझा मुलगा बोलतो मी तुमच्याकडे जेवायला येतो संध्याकाळी हा हा तू कर. तुमच्या हाताचा पाहिजे बाकी कोणी नाही बनवलं पाहिजे. तुमच्या हातचं खायला येतोय भाकरी देईल भाजून तुम्हाला हा. हा, बोला बोला गौरीचं गाणं बोलतात ना बोला मी पण बोलते तुमच्या बरोबर बोला कोरस बोल तू कोरस. हा बोल तुम्ही बोला मी मग नंतर पाटणा बोलते तू स्टार्ट कर. तू गाणं स्टार्ट कर. तुझं कट करायचं. सुरुवात कर म्हणजे कशी ते कुठचा तो परवा म्हटलंस तर आपण नाचताना आपण बायने आलो तेव्हा नाचताना गाणं म्हटलंस तर मग कोणता बोलले गाणं माझ्या लक्षात नाही तिच्या लक्षात आहे बरोबर ती बरोबर हा. म्हणे मन मन बोला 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 चंद्रावली दोघ्या सख्या ग बयली चंद्रावली दोघ्या सख्या ग दोघे काय खेळाया निघाल्या दोघे काय खेळाया निघाल्या खेळता खेळता कृष्णाने धरीला पालव खेळता खेळता कृष्णाने धरीला पालव सोड कृष्णा पालवणी तुझा लेकरू सन्मान सोड कृष्णा पालवणी तुझा लेकरू सन्मान कृष्णाने सोडीला पालव कृष्णाने सोडीला पालव मस्त मग आता तसं बोलून दाखव. एवढी आजी आता एवढ्या आजीचा वय झालाय तेवढा आम्ही पोचणार पण नाही तेवढ्यापर्यंत ही काय वय असेल आजी आजीचं? एवढीशी थोडी आता आहे 90 एवढीशी. 90 वय तुमचं. वर गेलं नाही 90च्या वरच आहे ती. भाऊ काय पाठव म्हणतो मुंबईवरून काय आवडेल तुम्हाला खायला. लाजली अशी पहिली माणसं लाजवली होती सांगा काय आवडतं तुम्हाला खायला. आजीला तुला काय खातो खायला मुंबईत ना काय खातील हे? होय. म्हैसूर खाते म्हैसूर म्हैसूर खाता. तुम्हाला म्हैसूर आवडतो हा चालेल दर्या किनारी जवार मोत्याचा रे वार मोत्याचा पान सुपारी लवांग वेळची चुना दडिक्याचा रे चुना इक्याचा
कृष्ण साऊला राधेच्या आवडीचा रे देते आवडीचा नि कृष्ण सावल्या विडा मी देते उजेड तपकाचा रे उजेड तपकाचा बाजाला कशाला या वाटण्या त्या कुत्रा पण वर्ल्ड फेमस होते. एवढ्या गावामध्ये तो एकच आहे है ना? चांगला माझा दिसणार नाही या अवतार चांगला दिसून आला. तू काय केलास ना तर संध्याकाळी इकडे आणलं आपण इकडेच खाऊ. अरे कढी बनवली आहे जराची तुरणाची भाजी एवढीची कढी कढी आणि सुरणाची भाजी बनवली आहे. मग अजून काय पाहिजे? मस्त सकाळी त्याच्यातलं दही घेतलं भाकरी भाजी काय कुठली बनवली. आज जेवायला काय काय? निया मला घरात जायचं कारल्याची भाजी, चवलीची भाजी, कारल्याची भाजी कसली केली ती सांग. चवळी चवळीची जेवताना निया निये आणि डाळ आणि दही घे तुला इकडे दही. निया इकडे दिले ना हा. इकडे दही आहे काय एकदम छान झालंय, मस्त झालंय. नावाप्रमाणेच आहे. नाव काय त्याचं? आंबट तिखट गोड. हो. अशी भाजी ना मुलं पण, छोटे मुलं पण खातील एकदम. चवलीनी बटाटा टमाटा ज्ञान संपली बघ. हा म्हणजे एवढा छोटा मुलगा कारल्याची भाजी खातो, तू विचार कर.